जुने नाशिक शिवजन्मोत्सव समितीतर्फे सहस्त्रनाद ढोल पथकाच्या तालात उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली। साक्षी गणपती परिसरात झालेला कार्यक्रम सर्वांसाठी विशेष आकर्षण ठरले। शिवजन्मोत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते। तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करत अभिवादन करण्यात आले। सोहळ्यात सहस्त्रनाद ढोल पथकाचे वादन आणि पथकातील शुभांगी बैरागी यांच्या शुभश्री संस्थेच्या माध्यमातून सादर केलेले विविध कलागुणांचे सादरीकरण विशेष आकर्षण ठरले। सहस्त्रनाद ढोल पथकाच्या आवाजासह शिवघोषणा, पोवाडे, शिवपारायण यामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला होता। दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या प्रसंगांचे रांगोळी चित्रकला माध्यमातून सादर करण्यात आले। नेहा डावकर यांनी चारकोल कला प्रकाराचा वापर करत महाराजांचा राज्याभिषेक झालेला रायगड किल्ल्याचा दरवाजा रेखाटला। पद्मजा वाघ जाधव यांनी शिवमुद्रावरील मजकूर रांगोळीच्या माध्यमातून रेखाटला। महेंद्र जगताप, सिद्धेश आहेर यांनी छत्रपतींची कीर्ती स्पष्ट करणारी वाक्य 16x5 लांबी कॅनव्हासवर कॅलिग्राफीच्या माध्यमातून लिहिण्यात आले। विविध प्रकारची चित्रकला बघायला मिळाली। त्याचप्रमाणे उद्देश जमदाडे यांच्या ॲक्रिलिक तर मोहन चौधरी यांच्या वॉटर कलर वापरातून 4x4च्या कॅनव्हासवर चित्रित केलेल्या चित्रांचा समावेश आहे। यावेळी स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजर यांचे 13वे वंशज सयाजीराजे गुजर, सरनोबत हंबीरराव मोहिते यांचे 13वे वंशज जयाजीराजे मोहिते, गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांचे वंशज दादासाहेब नाईक यांची प्रमुख उपस्थिती लाभली। छत्रपती शिवरायांच्या अष्टपदन मंडळातील जे लष्कर प्रमुख होते त्यांच्या वंशजांच्या हस्ते इथं पार पाडण्यात येत आहे आणि अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणात जुन्या नाशकातील लोकांनी त्या गोष्टीसाठी प्रतिसाद दिलेला आहे। त्यासाठी आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि शिवजन्मोत्सव समितीच्या सर्व सभासदांनी जी काही मेहनत घेतली आज ती मेहनत याच्या पुढे अशीच एकोपा दिसून येईल आणि असा याच्या आम्ही साजरा करत राहू। जय शिवराय। सातारचे शंभूपुत्र शाहू महाराज त्यांच्या पत्नी सगुण पैसे ह्या माझ्या घराण्यातील होत्या आणि शेवटचं नातं हे रामराजांना राजाराम महाराजांचे चिरंजीव त्यांना दिलं गेलं। एकूण 6 महाराण्या माझ्या घराण्यातल्या छत्रपतींच्या घराण्यामध्ये गेलेले। एवढं जवळचं आणि अगदी छत्रपतींचा विश्वास असणारं घराणं म्हणून आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे। आपण आम्हाला या समितीनं बोलवून आमचा जो काही सन्मान केला त्याबद्दल सर्व समितीच्या सभासदांचे मी मनपूर्वक आभारी आहे। धन्यवाद। जय शिवराय, जय शंभूराजे। सहस्त्रनाद ढोल पथकात 110 वादकांनी सलग 3 तास वादन करून सर्वांची मने जिंकली। यावेळी ढोल वादन आणि विविध कलांचे सादरीकरण यांचा वेगळा मिलाप बघावयास मिळाला। यांचा निधी राजेंद्र साखरे, नाशिक।